आमच्या घरात नाश्त्याच्या जागी असते ती म्हणजे पेज आणि त्याच्याबरोबर तोंडी लावण्यासाठी सर्वांना आवडणारी अशी खमंग भाजलेल्या कुळथाच्या पिठाची कालवलेली पिठी. चला तर मग आता पाहूयात पेज कशी बनवायची. मी अर्धा फुलपात्र उकडे तांदूळ धुवून घेतलेत आणि ते आता कुकरला एका भांड्यात घालून अंदाजे 2 मोठी ग्लास पाणी घालून शिट्ट्या देऊन 3 शिट्ट्या दिल्यात आणि ते सर्व काढून घेतले. आता मी कालवलेली कुळथाची पिठी दाखवते. चांगल्या खमंग भाजून दळून आणलेल्या कुळथाचं पीठ म्हणजे पिठी. मी 3 ते 4 चमचे पिठी घेऊन त्यात कोकमाचे 5-6 चमचे पाणी आणि थोडा कांदा खोबरं घातले. आता पेज कुकरमधून काढून त्यात चवीनुसार मीठ घालून घेऊया. आणि आता अशा प्रकारे आपली तयार झाली आहे पेज आणि खमंग पिठी. बऱ्याच कोकणी घरातला सकाळचा नाश्ता आणि बरं नसेल तर आईच्या हातची ही गरमागरम अशी पेज म्हणजे एक कम्फर्ट फूडच.